एक मी प्रयोग केलेला आहे मिलीजुली म्हणून. अमीर खुसरोंनी 12व्या शतकामध्ये एक फारसी आणि खडी बोली घेऊन केला, जेहाले मस्की मुकुंब रंजिश तशा पद्धतीचा. आणि मराठीमध्ये इलाही जमादारांनी तो केला, हिंदी मिश्रा एक मराठी. ए सनम आँखों को मेरी खूबसूरत साज दे, येऊनी स्वप्नात माझ्या एकदा आवाज दे. तर तसा एक प्रयोग आहे की लबों पर है लाली ये चेहरा गुलाबी नि गालावरी दोन अल्लड बटा. लबों पर है लाली ये चेहरा गुलाबी नि गालावरी दोन अल्लड बटा. निगाहे ये मासूम चेहरा नुरानी तुझे रूप म्हणजे किती त्या छटा. लबों पर है लाली ये चेहरा गुलाबी नि गालावरी दोन अल्लड बटा. निगाहे ये मासूम चेहरा नुरानी तुझे रूप म्हणजे किती त्या छटा. आंखें है कातिल नजर है या खंजर मनावर किती ढाळते तू कहर. आंखें है कातिल नजर है या खंजर मनावर किती ढाळते तू कहर. तेरे होने से है ये सावन सुहाने तुझ्या हसण्याने ऋतूंना बहर.